आजचा यो शॉर्ट व्हिडिओ ना काय काय जणांसाठी स्पेशल आहे, जे म्हणतात काय तुमची ही भाषा, कोणती भाषा, त्यांच्यासाठी स्पेशली हो मालवणी भाषेतलो ठसको. चला वहिनी बोलून दाखवा. मालवणी बोलूची वाटता ज्याका लाज, मालवणी बोलूची ज्याका वाटता लाज, त्यांनी कोकण सोडून जायचो आज. आज त्यांनी कोकण सोडून जायचो आज. बरोबर काय नाही? आपली भाषा बोलूक लाज कित्याक? बघा, सगळ्या भाषेतले लोक आपापली भाषा बोलतात. गुजराती बोलतात, ते तुमच्याबरोबर मारवाडी बोलतात, मराठी बोलतात, काही हिंदी बोलतात, साऊथ इंडियन बोलतात. मग आम्ही आमची मालवणी भाषा कित्याक सोडायची आणि कित्याक नाही त्याचा अभिमान बाळगायचो? तुम्हीच सांगा. आता 4 एप्रिलला मालवणी भाषा दिन झालो. आपले स्पेशल कोण सांगा मालवणीचे? मच्छिंद्र कांबळी. त्यांनी आपली मालवणी भाषा खरं म्हणजे बोलतात ना परदेशात प्रांतात सगळीकडे अगदी रुजवल्याने आणि सगळ्यांका आवडता. त्याच्यामुळे आमका मालवणी भाषेचा अभिमान असा. ती